To all of you, last lecture we saw that is lecture number 1 of solvent extraction. Now we will see the lecture number 2 of the chapter 1st, solvent extraction. Let us discuss. The point number is first, that is percentage extraction, distribution ratio, which is concentration ratio, and this concentration ratio in which the distribution is a constant ratio, and it is merely and extently, which is depends upon the volume ratio of organic to water phase. Since we are mainly interested in the extent of extraction, we go for another practical term, which is known as what? Percentage extraction. बरोबर आहे. आता जनरली परसेंटेज एक्स्ट्रॅक्शन म्हणजे काय? एखादा सोल्यूट जेव्हा तुम्ही डिझॉल्व करतात दोन सॉल्व्हंटमध्ये, बरोबर आहे, मग त्याच्यामधून तुम्ही किती अमाऊंट ऑफ एक्स्ट्रॅक्शन केलेले सोल्यूट हे डिटर्माइन करण्याकरता परसेंटेज एक्स्ट्रॅक्शन आपण कॅल्क्युलेट करत असतो. बरोबर आहे. लेट एफ बी द फ्रॅक्शन ऑफ टोटल सोल्यूट इन द ऑर्गेनिक सॉल्व्हंट. बरोबर आहे. म्हणजे त्याचं काय, तुम्ही सोल्यूट हा ॲड केलेला आहे, बरोबर आहे, आणि तो ऑर्गेनिक सॉल्व्हंटमध्ये काय झाला आहे, डिझॉल्व झालेला आहे. बरोबर आहे. मग त्याला काय म्हटलं आहे त्यांनी, फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट डिझॉल्व. देन वन मायनस एफ इट्स फ्रॅक्शन ऑफ ॲक्वियस फेज. बरोबर आहे. म्हणजे ऑर्गेनिक सॉल्व्हंटमधून काही अमाऊंट कशामध्ये तो इनसोल्युबल होतो, ॲक्वियसमध्ये होतो. बरोबर आहे. मग ॲक्वियसमध्ये जर असेल तर त्याला वन मायनस एफ ने डिनोट करणे, म्हणजे वन मायनस एफ, एफमधून जर वन मायनस एफ जर मायनस केला तर तुम्हाला जी काही क्वांटिटी भेटेल ती कसली असेल, ॲक्वियस फेजमधल्या सोल्यूटची असेल. लेट व्ही झिरो अँड व्ही ए बी द व्हॉल्युम्स ऑफ ऑर्गेनिक अँड ॲक्वियस फेज रिस्पेक्टिव्हली. दिस इज द व्हॉल्युम विच इज इन विच द सोल्यूट इज डिझॉल्व, दॅट इज व्ही झिरो अँड व्ही ए. Finally, the fraction of solute, that is F, in organic solvent is equal to total millimoles of solute in organic phase divided by total millimoles of solute in both phase. Both phase means organic as well as what? Aqueous phase. But millimoles is equal to what? Molarity. Sorry, spelling mistake. Molarity into milliliter. So consider the molarity as S and milliliter consider as V. V for what? Volume, and molarity for what? S. So the total millimoles of solute in organic phase is equal to what? S0 into V0. In both phase mean what? S0 into V0 plus SA into what? VA. So F is equal to total concentration of S0 into V0 divided by total concentration of S0 into V0 plus SA into VA. So here percentage extraction is equal to what? F into 100. We know the percentage extraction is what? F into 100. F, this is the term of F. This is the whole term of F, that is fraction of solute in organic phase. Multiply by what? 100. That is what called as what? Percentage extraction. Where V0, VA are the volume of organic and aqueous phase, and S0 and SA are the molarities of solute in organic and aqueous phase. Okay? Respectively. Then percentage extraction is equal to by using this term S0 into V0. Then it is divided by using concentration of S0 into V0. We get the percentage extraction is equal to 100D upon D plus VA upon V0. So this is the formula of percentage extraction. We will modify and give the percentage extraction is equal to 100D upon D plus VA upon V0. At that time VA is equal to V0. Suppose VA is equal to V0, then we will put here the 1. This is the graph
of distribution ratio versus percentage extraction. This is the variation, means percentage extraction, which is depends upon distribution ratio as well as what VA upon V0. As the distribution ratio increases here, the percentage extraction also what increases. When the distribution ratio is D is equal to 100, then percentage extraction is also 100. Means percentage extraction is directly proportional to what distribution ratio. But here VA upon V0, when consider about VA upon V0, then as the percentage extraction increases, VA upon V0 what decreases. Again we say what VA upon V0 is decreases, the percentage extraction is increases. And in case of distribution ratio, if D is increases, percentage extraction also increases. This is the important, means percentage extraction is directly proportional to D, and percentage extraction is inverse proportional to what VA upon V0. The methods of solvent extraction of metal ion. First one method is what chelate formation. बरोबर आहे, म्हणजे एखादा मेटल जर तुम्ही घेतला सॉल्वंट एक्स्ट्रॅक्शन करण्याकरता, तर त्याला एक्स्ट्रॅक्शनची मेथड कशी आहे ती आपण बघू. पहिली मेथड काय म्हटली आपण, दॅट इज चिलेट फॉर्मेशन, अँड सेकंड वन इज व्हॉट आयन असोसिएशन. हियर इज द मोस्ट इम्पॉर्टंट ॲप्लिकेशन ऑफ सॉल्वंट एक्स्ट्रॅक्शन इज द सेपरेशन ऑफ मेटल आयन. Solvent extraction involves bringing out the solute, that is solute may be what cation, then anion or neutrals. Non-polar solute, which is dissolved in organic phase. The metal ions, that is cations, are converted into uncharged nutrient molecules by adding other reagents. So let us discuss about this non-polar solute, which is dissolved in organic phase, and what the metal ions that which are converted into uncharged molecule by adding other reagents. So first one is what, that is chelate formation. In this chelate formation, the complexes formed by polyretail ligands in which more than one donor atoms, as well as monoretail ligands. So the which forms the bond, which forms the coordinate bond with metals and gives the formation of chelates, and they are also called as what, ring compounds. Metal forms stables and neutral complexes with chelating agent. Such chelates are usually what, water soluble. This is important one. Chelating agents are usually bidentate or multidentate organic ligands, which provides hydrophobic pocket to the metal ions. The organic part of such ligands strongly interact with organic solvents, and thereby metachelate becomes soluble into the organic phase by using the ion association, by using the chelate formation reaction. Here we suppose we take the one example, that is diphenyl thiocarbazone, which is a metal and forms chelate with what, lead ion, dithiocarbazone, which is a ligand which forms chelate with the lead ion, which is a metal. When lead is reacted with the dithiocarbazone, it gives the combination of metal which is in kept contact with the dithiocarbazone. When diphenyl thiocarbazone, which is in unreacted state, the color is green. When it is reacted with lead, the color is what, red. At that time, when the color is red, it is soluble in what, organic phase. So it is important that metal, when which is reacted with chelate, then it is soluble in organic phase. This is the important point.
The metal ions forms ionic complexes with certain ions. In turn, these ionic complexes get associated with oppositely charged ions called as ion association complex. आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, मेटल काय करतायत आयनिक कॉम्प्लेक्स सोबत काय करतायत, फॉर्मेशन करतायत. मग आता पहिले कसं करतायत, आता आपण फॉर एक्झाम्पल घेऊ. आता तुम्हाला एक्स्ट्रॅक्शन ऑफ Fe+3 दिलेलं आहे फ्रॉम HCl मिडियम इंटू डायएथिलीथर. म्हणजे दोन मिडियम दिलेले आहेत, HCl दिलेला आहे एक मिडियम, एक ॲक्वेस मिडियम दिलेला आहे ॲक्वेस ॲसिड, अँड दुसरा ऑर्गॅनिक फेज दिला आहे तुम्हाला डायएथिलीथर. आणि त्याच्यामध्ये काय ॲड केलं आहे तुम्ही सोल्यूट, कुठला Fe+3 मग सोल्यूट याच्यामध्ये ॲड करणार. ॲड केल्यानंतर जनरली तुम्ही कसं आहे Fe+3 हा पहिले काय करणार, HClमधला Cl सोबत रिॲक्ट होईल, काय फॉर्म करेल, आयनॉनिक कॉम्प्लेक्स फॉर्म करेल, दॅट इज Fe Cl4-. बरोबर आहे, म्हणता आयनॉनिक कॉम्प्लेक्स कोणासोबत रिॲक्ट होईल, H+ सोबत. ठीक आहे, मग H+ सोबत रिॲक्ट झाल्यानंतर तुम्हाला काय भेटेल, H+ आणि Fe Cl4-. असा एक न्यूट्रल कॉम्प्लेक्स तयार होईल, आणि या न्यूट्रल कॉम्प्लेक्स मग कोणासोबत सोल्युबल राहील, तुमच्या ऑर्गॅनिक फेजसोबत. बरोबर आहे, आता याच्यामध्ये एक असं लक्षात घेण्यासारखं आहे की मेटल हा कधीच सोल्युबल होत नाही, कशामध्ये, वॉटरमध्ये. त्याला सोल्युबल कशात करायचं आहे आपल्याला, ऑर्गॅनिक फेजमध्ये. मग ऑर्गॅनिक फेजमध्ये जर सोल्युबल करायचं असेल तर मेटलमधला आयन जो दिसतोय तुम्हाला, हा जो चार्ज दिसतोय, तो काय करायचा आहे आपल्याला, घालवायचा आहे, म्हणजे व्हॅनिश करायचा आहे. ठीक आहे, व्हॅनिश करण्याकरता तुम्ही पहिले Cl सोबत रिॲक्शन केली, पुन्हा निगेटिव्ह चार्ज दिसतोय तुम्हाला, मग निगेटिव्ह चार्जची पॉझिटिव्ह आयनसोबत रिॲक्शन केली कटायनसोबत, मग तुम्हाला इथं दिसेल की हा स्क्वेअर जो दिसतोय तुम्हाला, स्क्वेअरच्या वरती जी ऑक्सिजन स्टेट येईल तिथं काय दिसतोय तुम्हाला, 0. म्हणजे याचा अर्थ काय आला, हा नॉन आयनिक कॉम्प्लेक्स. मग नॉन आयनिक कॉम्प्लेक्स आला म्हणजे याचा अर्थ कशामध्ये सोल्युबल होईल, ऑर्गॅनिक फेजमध्ये. हे झालं तुमचं सॉल्वंट एक्स्ट्रॅक्शन. कुठल्या कुठल्या दोन मेथड पाहिल्या, एक चिलेट फॉर्मेशन आणि दुसरं काय, आयन असोसिएशन मेथड. आता पाहू आपण सॉल्वंट एक्स्ट्रॅक्शन ऑफ व्हॉट, मेटल. बरोबर आहे, सॉल्वंट एक्स्ट्रॅक्शन ऑफ मेटल याच्यामध्ये फर्स्ट काय दिलं आहे तुम्हाला, दॅट इज pH. आता मग pH मध्ये काय आहे, सॉल्वंट एक्स्ट्रॅक्शनमध्ये pH चा रोल काय असतो, हा इम्पॉर्टंट. जनरली सॉल्वंट एक्स्ट्रॅक्शन कसं असतं, द एक्स्ट्रॅक्शन ऑफ पर्टिक्युलर मेटल आयन फ्रॉम द सोल्युशन इन प्रेझेन्स ऑफ अदर मेटल आयन्स अंडर सुटेबल कंडिशन इज कॉल एज व्हॉट, सिलेक्टिव्ह एक्स्ट्रॅक्शन. म्हणजे याचा अर्थ काय, तुम्हाला नंबर ऑफ मेटल तुम्ही 2 घेतलेत किंवा 3 घेतलेत. बरोबर आहे, मग आता त्याच्यामध्ये तुम्हाला एकच मेटल काय करायचं आहे, आयसोलेट करायचं आहे. बरोबर आहे, किंवा एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे. मग अशा वेळेस तुम्ही काय करणार, सर्टन काही कंडिशन यूज करणार. ठीक आहे, म्हणजे pH चेंज करणार, नंतर मास्किंग एजंट ॲड करणार, सॉल्टिंग इफेक्ट दाखवणार, सायनर्जिक एजंट दाखवणार. मग अशा वेळेस तुम्ही जे एक्स्ट्रॅक्शन कराल ज्या मेटल आयनचं, त्या मेटल आयनचं एक्स्ट्रॅक्शनला काय म्हटलं जातं, सिलेक्टिव्ह एक्स्ट्रॅक्शन ऑफ व्हॉट, मेटल. बरोबर आहे, मग फॉर एक्झाम्पल तुम्ही Al+3 घ्या. बरोबर आहे, कॅन बी एक्स्ट्रॅक्टेड ॲट pH किती, कोणत्या pH ला एक्स्ट्रॅक्ट होत होतो, 5.8 इन प्रेस ऑफ आयन, निकेल आणि वॅनेडियम. म्हणजे 3 मेटल घेतले तुम्ही, आयन, निकेल आणि वॅनेडियम. त्याच्यामध्ये तुम्हाला आयनला जर एक्स्ट्रॅक्ट करायचं असेल तर तुमचा pH काय करावं लागेल, चेंज करावं लागेल. pH किती आहे टाकावं लागेल तुम्हाला, बफर सोल्युशन किती pH चं बनवावं लागेल, 5.8 pH चं सोल्युशन बनवावं लागेल. आणि ते जर ॲड केलं की Al+3 काय होईल, मग आयसोलेट होईल. म्हणजे Al+3, आयन, निकेल आणि वॅनेडियम याच्यामधनं Al+3 काय केलं तुम्ही, बाजूला केलं. बरोबर आहे, मग याच्यामध्ये चिलेटिंग एजंट पण तुम्हाला ॲड करायचं असतं सुरुवातीला. तो चिलेटिंग एजंट कुठला ॲड केलेला आहे, 8-hydroxyquinolin हा चिलेटिंग एजंट म्हणून तुम्ही ॲड केलेला आहे. मग आता त्याच्यामध्ये फॉलोइंग फॅक्टर्स आहे विच कॅन यूज ऑर गव्हर्न्स द सिलेक्टिव्हिटी ऑफ एक्स्ट्रॅक्शन ऑफ मेटल्स. फर्स्ट वन इज pH. pH अफेक्ट द स्टॅबिलिटी अँड चार्ज ऑन द मेटल कॉम्प्लेक्सेस. द pH ॲट विच मेटल आयन कॉम्प्लेक्स इज मोस्ट स्टेबल अँड न्यूट्रल इज द बेस्ट pH फॉर एक्स्ट्रॅक्शन ऑफ मेटल आयन. बरोबर आहे, जनरली pH काय अफेक्ट करतं, स्टॅबिलिटी अँड चार्ज. बरोबर आहे, द pH ॲट विच मेटल आयन कॉम्प्लेक्सेस इज मोस्ट स्टेबल अँड न्यूट्रल. मग जेव्हा तुम्ही pH असं pH तुम्ही ॲड करायचं की त्या pH ला तो मेटल आयन कॉम्प्लेक्सेस काय व्हायला पाहिजे, स्टेबल राहायला पाहिजे, रिॲक्टिव्ह नको. बरोबर, आणि न्यूट्रल असायला पाहिजे. न्यूट्रल आणि स्टेबल असेल तर तुम्हाला काय करायचं, इझिली एक्स्ट्रॅक्शन करता येईल.
पुढचं काय घेतलं आहे मग तुम्ही सॉल्टिंग इफेक्ट. सॉल्टिंग इफेक्ट म्हणजे काय, द हाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ सॉल्ट समटाईम हेल्प्स टू एक्स्ट्रॅक्ट द मेटल आयन्स फ्रॉम ॲक्वियस फेज टू ऑर्गॅनिक फेज. सॉल्ट इन्क्रीजेस द आयनिक स्ट्रेंथ ऑफ ॲक्वियस फेज अँड देअर बाय इन्क्रीजेस द सोल्युबिलिटी ऑफ मेटल कॉम्प्लेक्सेस इन टू ऑर्गॅनिक फेज. म्हणजे सॉल्टिंगचं जर कॉन्सन्ट्रेशन असेल ते काय करावं लागेल तुम्हाला, अप अँड डाऊन करावं लागेल, म्हणजे चेंज करावं लागेल. मग अशा वेळेस काय होतं, मेटल आयन्स एक्स्ट्रॅक्शन एक तर ॲक्वियस फेजमधून कुठं जातं, ऑर्गॅनिक फेजमध्ये जातं. म्हणजे जसं सॉल्टिंग तुम्ही इफेक्ट दाखवणार तसं तुम्हाला मेटल हा कुठं भेटेल, जास्त ऑर्गॅनिक फेजमध्ये भेटेल. बरोबर आहे, ऑर्गॅनिक फेजमध्ये इथं चालला की तुम्हाला तो इझिली एक्स्ट्रॅक्ट करता येईल. बरोबर आहे. थर्ड वन काय आहे, दॅट इज सायनर्जिक इफेक्ट. दीज आर द रिएजंट विच वेन ॲडेड टू ऑर्गॅनिक फेज इन्क्रीज द इफिशियन्सी ऑफ एक्स्ट्रॅक्शन. आता सायनर्जिक एजंट म्हणजे काय, एखादा तुम्ही लिगॅन ॲड करा, तो लिगॅन काय करेल, तो ऑर्गॅनिक फेजमध्ये घेऊन जाईल. कुठून, ॲक्वियस फेजमधून ऑर्गॅनिक फेजमध्ये घेऊन जाईल तुमच्या सोल्यूटला. आणि मग अशा वेळेस काय होतं, इफिशियन्सी वाढते. कोणाची, एक्स्ट्रॅक्शनची, त्या सोल्यूटच्या. अँड दे गेट डिस असोसिएटेड विथ द मेटल कॉम्प्लेक्स अँड मेक इट मोर सोल्युबल इन टू द ऑर्गॅनिक फेज. मास्किंग एजंट, दीज आर केमिकल स्पीसीज विच डू नॉट अलाव टू एक्स्ट्रॅक्ट द अनवॉन्टेड मेटल आयन्स विथ द मेटल आयन्स ऑफ द इंटरेस्ट. मग एखादं केमिकल स्पीसीज ते काय करेल, अशा वेळेस काय करेल ते, विच डू नॉट अलाव टू एक्स्ट्रॅक्ट द अनवॉन्टेड मेटल आयन्स. म्हणजे जो तीन असतील तर त्याच्यामुळे दोन जे असतील त्याला एक्स्ट्रा त्याला काय करेल, तो बाइंड करून ठेवेल. बरोबर आहे, बाइंड करून ठेवल्यानंतर जो तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट करायचा मेटल आयन तो इझिली काय करता येईल, एक्स्ट्रॅक्ट करता येईल. मॉडिफायर्स, दीज आर द सबस्टन्स. दीज आर द सबस्टन्स वेन ॲडेड इन टू द ॲक्वियस फेज दे इन्क्रीजेस द सोल्युबिलिटी ऑफ सोल्यूट टू बी एक्स्ट्रॅक्टेड इन टू द ऑर्गॅनिक सॉल्वंट. युजली हाय मॉलिक्युलर वेट अल्कोहोल्स आर यूज ॲज अ मॉडिफायर इन अ सॉल्वंट एक्स्ट्रॅक्शन. अशा वेळेस काय करतात, मॉडिफायर यूज करतात. मॉडिफायरचं यूज काय आहे, ॲक्वियस फेजमध्ये काय करतात त्याला ॲड करतात. बरोबर आहे का, तर त्याची सोल्युबिलिटी इन्क्रीज करण्यासाठी मग तिथून कडून एक्स्ट्रॅक्ट करतात, त्याला ऑर्गॅनिक सॉल्वंटमध्ये एक्स्ट्रॅक्ट करतात. जनरली काय वापरतात मॉडिफायर्स म्हणून, अल्कोहोल्स वापरतात. ऑक्सिजन स्टेट, विच इज अनदर इम्पॉर्टंट थिंग्स, बाय कॅरिंग आउट द रिडॉक्स रिॲक्शन विथ सुटेबल रिजन ऑक्सिजन स्टेट ऑफ द मेटल आयन कॅन ऑल्सो बी चेंज ड्युरिंग द रिडॉक्स रिॲक्शन. ठीक आहे, पुढच्या स्लाइड्स आपण नेक्स्ट लेक्चरला पाहू. थँक्यू.